भाई बहनों, आज की रोटी की घर सदस्य व्यक्तियों के लिए यीशु ख्रिस्तांची मधुर नामाचे सप्रेम नमस्कार। आज के दिन 2 अक्टूबर 2024 बुधवार नौगाची आज्ञात पत्नी विश्वासाने नौगाने ज्या गोष्टींना उदा दिसले नाही असा गोष्टीबद्दल दैवी चेतावणी दिल्याने देवाची भीतीने वाटचाल केली। त्याने आपल्या घराची तारण्यासाठी एक दारू तयार केले, ज्या तारे ज्याने जगाला दोषी ठरवले आणि विश्वासानुसार असलेल्या धार्मिकतेचा वारस बनला। इब्री 11:7 देवाची मनुष्य नोवा याने बनवलेल्या दारू नवीन करायची युगात ख्रिस्ताद्वारे मुक्तीच्या पूर्व छायेसारखी आहे। जुना करारची आणि नवीन करारची काळात नोगाचे नाव प्रमुख आहे। नोगाची मुलाबद्दल आणि त्यांचे वंशाबद्दल आपण पवित्र शास्त्रात अनेक वेळा वाचतो, पण पवित्र शास्त्रात नोगाची पत्नीच्या नावाचा उल्लेख नाही। नीतिमान नोगासोबत तिची एकता होती आणि त्याला सर्व बाबतीत मदत होते। ती युवची पत्नीसारखी नव्हती। देवाची निंदा करा आणि तुमचा जीव द्या असे कठोर सप्तदिने कधीही बोलले नाहीत। तिने नोला जगात बांधण्यासाठी सर्व प्रकारे मदत केली असावी। ती सेम काम आणि याफेत यांची आई होती। सुनेशी तिचे चांगले संबंध होते आणि ती तिच्या कुटुंबात सगळं तारवता गेले। म्हणून नोगा आणि नोगाचे मुलगे सेम काम आणि जफेत आणि नोगाची पत्नी आणि त्यांची सोबतच्या त्यांच्या मुलांच्या 3 बायका दारवात सुरक्षित होत्या। उत्पत्ती 7:13 तुम्ही ख्रिस्तांचे घोषात देखील प्रवेश केला पाहिजे। एकट्याने नाही तर तुमची संपूर्ण कुटुंब सगळं आपल्या कुटुंबातील सर्व सदस्याची नावे जीवनाची पुस्तकात लिहिली पाहिजेत आणि स्वर्गाची राज्यात सापडली पाहिजेत। डेव्हिडप्रमाणे तुम्ही धैर्याने घोषित केले पाहिजे। निश्चित चांगलेपणा आणि दया माझ्या आयुष्यातील सर्व दिवस माझ्या मागे राहतील आणि मी प्रभूच्या घरात सदैव राहीन। स्तोत्र 23:6 जोसू आप्रमाणे तुमची आशा निर्धार असायला हवा, पण माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी आम्ही परमेश्वराची सेवा करू। जोसू 24:15 आणि एक कुटुंब म्हणून परमेश्वराची सेवा करू। सुईच्या मागे जाणाऱ्या दाक्याप्रमाणे नोगाची पत्नीने नोगाने केलेल्या प्रत्येक कामात एक मत होते आणि सेवाकार्यात हातभर लावला होता आणि तिचा नवरा मुलगे आणि सुनासगं देवाची कोशात प्रवेश केला। एकदा देवाची सेवक गावातील सेवा संपवून रात्री उशिरा करी परतला, त्यांची पत्नीने दरवाजा उघडला नाही, त्यामुळे त्याने मन दुखी झाले आणि रात्र सराईत गलवण्याची विचार केला। वाटेत एक कुत्रा दिसला जो चंद्राकडे बघत भुकते होता। तेव्हा परमेश्वर त्यांच्यापेक्षी बोलला आणि म्हणाला, माझ्या मुला निराश होऊ नकोस। ज्याप्रमाणे चंद्र आपला होमल प्रकाश देत राहतो, भोगण्याची पर्वा न करता तुझी माझे कार्य चालू ठेवावे। देवाची मुले तुम्ही आणि मी जे देवाची सेवक आहेत, आम्हाला मिळालेल्या ख्रिस्ताची प्रकाश आमची सोबत्यालाची लोकांसाठी प्रकाशमान झाला पाहिजे। पुढील चिंतनासाठी श्लोक ही नोगाची वंशावली आहे। नोगा एक न्यायी माणूस होता, त्यांचे पिढ्यामध्ये परिपूर्ण होता। नोगा देवाबरोबर चालला। उत्पत्ती 9:9 दिवसासाठी बायबल वचन सकाळी येसाया 14:15-16 संध्याकाळी 5:1-16 धन्यवाद वचन।